पोलीस भरती प्रक्रियेत असंख्य अडचणी, ऑनलाईन साईटवर विद्यार्थ्यांचा खोळंबा। बहुप्रतीक्षित पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे, मात्र ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतोय। फॉर्म भरण्यासाठी शेवटचे 2 दिवस राहिल्यानं विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे। वेबसाइट व्यवस्थित चालत नसल्यानं बीड शहरात नेट कॅफे आणि ऑनलाईन सेंटरवर विद्यार्थी तळ ठोकून आहेत। वेबसाइट सुरळीत करा, अन्यथा तारीख वाढवून द्या अशी मागणी विद्यार्थी करत आहेत। बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, जशी डेट सुरू झाली त्यावेळेस चलत होती, चांगली साईट चलत होती, एकदम पटपट होत होते फॉर्म भरायचे। आता ना आता तर इतकी स्लो चालायला लागली साईट की सारखं सतत बाहेर फेकते ती साईट, तर मुलं हे सारखं इतके येऊन बसतात, त्यांना वाटतं आमचं आता भरावं लगेच पटकन भरावं, पण साईट नाही तर नंतर आपण तरी काय करणार याचं, त्याच्यामुळे त्या मुलांचं खूप म्हणजे नुकसान व्हायला लागलं। नेमकं इश्यू दाखवतं की सर्वर अनअवेलेबल म्हणतात, त्याची किती डायरेक्ट लॉग इन असलं फॉर्म भरा टार्गत जरी फॉर्म आला तर डायरेक्ट बाहेर येतात, लॉग आउट होते। टाइम एक तर यांना टाइम वाढवून दिला पाहिजे, आणि दुसरी गोष्ट ही सर्वर जे आहे तर त्याला एक टेक्निकल इश्यू आहे तो क्लिअर केला पाहिजे। सकाळी 10 वाजल्यापासून बसलेलो आहे, 10 वाजले तर 10 वाजल्यानंतर तसं माझं आय थिंक 12 वाजले असतील, 12-1 वाजले तोपर्यंत मी आता बसलेलो आहे, तरी माझ्या पुढे अजून 2 मुलं होती, त्यांचा पण फॉर्म अजून भरले झालेलं नाही। आता मी आहे, माझा एक मित्र पण सोबत आहे, पण त्यांचा पण फॉर्म भरायचा आहे, म्हणजे 12 वाजेपर्यंत मी बसलो आहे, त्यानंतर माझे फॉर्म कधी होतील किंवा नाही, आज होतील किंवा नाही होतील याची मला चिंता आहे। आज जर नाही तर माझे असले फक्त 3 दिवस आले, 28, 29 आणि 30 दिवस 30 तारखेपर्यंत जर फॉर्म फिलअप नाही झाले तर मी करणार काय, एक तर तारीख वाढवून द्यावी आणि आता जी साईट स्लो चालती आहे त्या टेक्निकल इश्यू त्यांना दूर करावा। कारण कसं असतंय, आम्ही मेहनत करतो, आम्ही सकाळ संध्याकाळ दुपारची प्रॅक्टिस करतो, ती प्रॅक्टिस फक्त आमची वाया जाऊ नये, कारण आम्ही असं नाही आहे की खूप श्रीमंत आहोत किंवा आम्हाला इन्कम आहे कुठून, आम्ही का करतो की कारण आमचं काहीतरी उदरनिर्वाह चालू हवा म्हणून, केवढं शासनाला आमची एकच मान्यता म्हणजे एक रिक्वेस्ट म्हणता येईल की त्यांनी एक साईट फास्ट चालू करावी, जर तारीख जरी वाढून दिली तरी आम्हाला काही अडचण नाही आहे, तारीख वाढून द्या, पण का फक्त एवढं की साईट फक्त तुम्ही जी सुरू होती एक तर फास्ट चलावी, कारण का आम्ही आलोत, आम्ही दूरवर नाही येतो ना, आम्ही येतो म्हणजे आम्हाला फ्रीमध्ये येणं पण नाही जाणं पण नाही, आम्ही स्वखर्चाने येतो, स्वखर्चातो, एक तर आम्हाला तुमचं चलन पण भरायचं आहे, आम्हाला इथं फॉर्म फीस पण भरायची, तुमची नेट कॅफेने पण आमच्याकडून चार्ज घेतात, तो चार्ज काय आम्हाला स्वतः द्यावा लागत नाही, कारण आम्हाला कुठून तरी कमावच लागतो ना, तो आम्हाला मिळेल नाही, एक तर आमचा फॉर्म पण सबमिट होणार नाही, जर एक आम्ही फॉर्म भरला तर काय करणार ते आमच्याकडनं त्यांचा काही कॉस्ट असेल कॉस्ट घेणार, आणि फॉर्म जर पुढे सबमिट नाही झाला किंवा चलन नाही भरलं तर आमचे फॉर्म फीस वाया जाणार ना, फक्त काय राहणार, फक्त आमचं चलन वापस नाही येणार ना परत। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, बीड।